हा एकदम भाजी, टोमॅटोची भाजी म्हणा, टोमॅटोची चटणी म्हणा, तुम्ही याला काही म्हणू शकता. नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले भाजीची रेसिपी. ही अशी झटकेवट भाजी आहे ना की 5 मिनिटात भाजी तयार होते. ती म्हणजे टोमॅटो आणि कांदा याची भाजी. तर आता आपण कांदा टोमॅटोची भाजीचे साहित्य पाहूया. हे बघा, मी हे 4 कांदे घेतलेत, टोमॅटो घेतलेत, हे अर्धा किलो टोमॅटो आहेत. साधारण ही 5 माणसांना भाजी पुरते एवढी ही भाजी आहे. टोमॅटो आहेत, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता आहे, लसूणच्या 7-8 पाकळ्या, मिरच्या घेतल्यात 5-6 आणि हे थोडंसं वरून टाकण्यासाठी खोबरं घेतलं आहे. तुम्ही या पद्धती शेंगदाण्याचं कूट पण घेऊ शकता किंवा काही नाही टाकलं तरी चालतं. तर हे सर्व साहित्य नाही कापून घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्हाला हे आधी दाखवलं आहे. आणि भाजी करताना मी तुम्हाला याचं फोडणीचं साहित्य, हळद, मीठ सगळं दाखवणार आहे. तर आता मी हे सर्व कापून घेते. तर मंडळी, आता सर्व ह्या भाजी आहेत ना, साहित्य कापून झालेलं आहे. कांदा चिरून झाला आहे, लसूण, कढीपत्ता, मिरची हे सगळं चिरून झालं आहे, कोथिंबीर, टोमॅटो, खोबरं किसून झालं आहे. आता मी फोडणीचं जे साहित्य आहे ना, हे तुम्हाला डायरेक्ट टाकताना दाखवणार आहे. हो का, ह्या भाजीसाठी ना 2 पळ्या तेल टाकणार आहे मी. पाव चमचा जिरे टाकणार आहे. गॅस थोडंसं बारीक करते. आता मी मोहरी टाकले. हे बघा, मग सगळं जिरा मोहरी तडतडले आणि तेल थोडं जास्त टाकलं कारण भाजीला माझं तरंग आला ना, छान दिसतं, एकदम लाल अशी कलरफुल. आता यामध्ये मी लसूण टाकून घेते, कढीपत्ता टाकून घेते आणि मिरची देखील टाकून घेते. आणि आता यामध्ये मी कांदा टाकते. ही भाजी आहे ना एकदम, म्हणजे जर तुम्ही चिरून ठेवलात ना सगळं साहित्य, तर 5 मिनिटात भाजी शिजते. ही थोडं आपल्याला साहित्य चिरायला 5 मिनिटाची, एकूण आपल्याला 10 मिनिटच लागतात या भाजीला. झटकेपट होणारी भाजी आहे. छान असा कांदा आता थोडा लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. ही भाजी आहे ना पौष्टिक पण असते. टोमॅटो कसे लहान मुलं ही टोमॅटोची भाजी छान आवडीने पण खातात. हे बघा, आता आपण मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा असा पटकन मऊ होतो. 1 चमचावरून मीठ टाकलं आहे मी याच्यात. जर अजून लागलं तर नंतर चवीनुसार बघायचं. गॅस बारीक करूया. आणि आता ना मी लाल मिरची पावडर टाकणार आहे. थोडी कलरसाठी टाकणार आहे मी, कारण मिरच्या वापरल्यात मी याच्यात. जर तुमची लहान लहान मुलं असतील तर तुम्ही मिरची कमी वापरू शकता. आपल्याला छान असं कलर यायला पाहिजे भाजीला ना, म्हणून मी थोडं लाल मिरची पावडर टाकते. आता थोडीशी हळद टाकून घेते. पाव चमचा हळद टाकले. अर्धा चमचा मी लाल मसाला पावडर टाकले. आता याच्यामध्येच ना मी टोमॅटो टाकून घेते. म्हणजे हे बघा, छान असे बारीक चिरलेत मी टोमॅटो. हे बघा, असे बारीक चिरून घ्यायचे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, जास्त जर मोठे ठेवले ना तर मग ते भाजीसारखे होतात. आता तुम्ही याला ना टोमॅटो चटणी देखील बनवू शकता. आता जर आपण जेवणासाठी ऑर्डर आली ना तर आमच्याकडे टोमॅटो चटणी म्हणूनच मागितलं जाते. मग त्यासाठी एवढी बारीक चिरून घ्यायची असते. मग आम्ही आता टोमॅटोची भाजीच करतो आहे. हे बघा, पण छान असे बारीक चिरले. आता ही एकसारखं एकजीव करून घ्यायची याची. आता मी गॅस फास्ट केला आहे. 2 मिनटं फक्त आपण याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे टोमॅटो लगेच आवडतो. हे बघा, झाकण काढून घेते. मस्त वाफ सुटली एकदम. हे बघा, भाजी पण अशी मस्त छान शिजत आली आहे. 3 मिनटं लागली मला. हे बघा, ही भाजीला अशी मस्त नरम व्हायला. झाकण ठेवल्यामुळे ते आपोआप आवडली. आता हे आणि 1 मिनटं मी तुम्हाला असं छान परतून दाखवते. बऱ्यापैकी भाजी शिजलेलीच आहे. थोडंसं कांदा आपला जरा अजून नरम व्हायला पाहिजे, मग
हा एकदम भाजी, टोमॅटोची भाजी म्हणा, टोमॅटोची चटणी म्हणा, तुम्ही याला काही म्हणू शकता. ही भाजी कशी आहे माहिती आहे का, ही टोमॅटोची भाजी जी असते ना त्याच्यामध्ये तुम्ही जर अंडी टाकली ह्याच भाजीवर तर ह्याला अंडा बुर्जी देखील म्हणू शकता तुम्ही. अशी झटकेपट होणारी भाजी आहे. घाईच्या टायमाला नक्की बनवा टिफिनसाठी. कांदा टोमॅटोची भाजी. हे बघा ही भाजी तयार झाली आहे. यामध्ये मी आता खोबरं टाकून घेते. किती छान दिसते बघा, खोबऱ्यामुळे ना एकदम सुंदर दिसते भाजी. पण ज्याला कोणाला खोबरं आवडत नसेल ना तर त्यांनी असं दाण्याचं कूट किंवा याच्यात काही नाही टाकलं ना तरी चालतं. पण हे बघा किती छान दिसते बघा भाजी. ते खोबरं मी टाकून घेतले. त्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि थोडीशी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. हे बघा मस्त एकदम. तर आता ही भाजी तयार झाली आहे. आता मी ह्या बाउलमध्ये काढून घेते. मस्त गरम. तर मंडळी टोमॅटो कांद्याची चटणी किंवा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही याला काहीही बोलू शकता. अशी तयार झालेली भाजी तुम्हाला कशी वाटली, तुम्ही याच पद्धतीने नक्की करून बघा आणि अशाच पद्धतीने करून झाल्यावर कशी होते ते देखील आम्हाला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.